नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा। आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आमच्या घरातील गणपती, त्याचसह पुण्यातील महत्त्वाचे गणपती आणि त्यांचे दिखावे। हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राइब करा आणि व्हिडिओला लाईक करा। चला तर मग सुरुवात करूयात गणपती स्थापनेपासून। आता पाहूयात मानाचे 5 आणि इतर काही गणपती।
अंबात आहे का तुझा तो भगवान? हो नक्की. नारायणाचा अवतार चतुर्भुज नरसिंह प्रगट झाले. एका हातामध्ये शंख, दुसऱ्या हातामध्ये चक्र, असा तो अवतार. मुख सिंहाचे, शरीर मानवाचे, असा भगवंत त्यातून प्रगट झाला. त्यांनी हिरण्यकश्यपूला उचलून आपल्या मांडीवर आडवं केलं आणि आपल्या तीक्ष्ण नखांनी हिरण्यकश्यपूचा कोथळा बाहेर काढला आणि त्याला यमसदनी पाठवला. ब्रह्मदेव, शंकर भगवान, समस्त देव लोकांनी नारायणाचा जय जयकार केला. ही माझी फॅमिली, हा माझा भाऊ, ही माझी आई, ही माझी आम्ही खूप बोलतो, आम्ही ऑनलाईन असतो. हा फेसबुक वर, ही व्हॉट्सअप वर, इंटरनेट तर मेसेजवर आम्ही खूप बोलतो. आम्ही ऑनलाईन असतो. असते किमते येते जाते चांगले वाईट खूप रडतो. आता मी एकटाच असतो. टेक्नॉलॉजीचा बेटा, सायबर सिक्युरिटी नियम फायद्याचं आहे, मदत होईल, फायद्याचं आहे, मदत होईल. आता काय केलं? आता काय केलं? तुम्ही फोन तेच तर केलं. हातातले वर खाली गेलं. तुम्ही किशामध्ये नेलं तर आलं पण केलं. आधी मामी दादा तात्या यांना विचारलं चालेल का? ते म्हणाले चालेल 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 सगळं चालेल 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 चालेल. यांना नाहीये खबर आतली, यांची माहिती काढून घेतली, बटा घेतली, बटा घेतली, वाळू सारखी खाली बसली, चोरांनी आपली चोरी बसली. आता कळता खबर आतली कशी तुमची काढून घेतली. आता माझे सगळे महत्वाचे डॉक्युमेंट्स, कागदपत्र, फोटो, व्हिडिओ सगळं त्यात होतं. आणि सगळे महत्वाचे
महत्वाची माहिती त्या चोरट्यांकडे गेली, ती सुद्धा एका चुकीच्या चालेलमुळे. माझ्यासारखे फसू नका. चालेल म्हणण्याआधी विचार करा. प्रत्येक ऍपला तुमची सगळी माहिती अलाव करू नका. सावध राहा, सतर्क राहा. सायबर क्राईमशी निगडीत कोणत्याही शंकेसाठी आणि समस्येसाठी तुम्ही सायबर सेलची मदत घेऊ शकता. या सायबर गुन्हेगारांना धडा शिकवण्यासाठी एक पाऊल पुढे राहा, एक पाऊल पुढे राहा. अशा प्रकारच्या महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही भरोसा सेलची मदत घेऊ शकता आणि तेथील पोलीस बांधव तुमची आपुलकीने मदतही करतील. पोलीस कर्मचारी आणि भरोसाचे अधिकारी आमची बहिणीप्रमाणे काळजी घेतील याची मला खात्री वाटते. त्याला बायको आणि दोन पोरं कागाळ कष्ट करून पोरांना देऊ केलं सारं. बायको चुकली होती बिचारी आजारी बेजारे. पेन्शन आयुक्त केलं खरं. छोट्यानं पळताना खर आम्ही जाऊन त्याला दार. आता आजा पारावर रिटायर्ड असतो ना, कुणाशी बोलतो ना कुणाचा ऐकतो. त्यांनी घर देतं का? या म्हाताऱ्या जोडप्याला कोणी घर देतं का? घर हे म्हाताऱ्या जोडप पेन्शन वाचून, घरा वाचून, पोरांच्या माय वाचून त्या पारावर झोपतात. हे म्हाताऱ्या जोडप अन्न वस्त्र निवारा यासाठी झोपतात. म्हातारे शरीर घेऊन या जनावरांच्या जगात माणूस की शोधत येत नाही. त्या जोडपाला कोणी घर देतं का रे? घर. असे अनेक राज्य आपल्यामध्ये आहेत ज्यांचं पेन्शन आणि घर बळकावून त्यांना म्हातारपणात मुलं सोडून गेली. अशा अनेक समस्या घेऊन तुम्ही भरोसा सेलकडे जाऊ शकता आणि कायदेशीर मदत मिळवू शकता. वा दादा वा, ही बातमी ऐकून लय आनंद झाला. दादा आता पोलीस खात्याला आशीर्वाद देईल. अहो आजांचे आशीर्वाद तर आहेतच आणि त्याचप्रमाणे भरोसा सेलचे आशीर्वाद लहान मुलांवर पण आहे. त्याला दाखवतो. मला पण जाणार आहे. तू जाणार आहे. तू काय बापाने शाळेत तोडली माझी. रोज दारू रस्त्याने आईला वाचतो. काल मला म्हणाला आता शाळा बंद. आलं म्हणे त्यांचे पैसे कमवायला. अरे पैशाची रडतोय तू. तर पैसे कुठं आलं माहिती का? जे काय वाईन तू पण चालला तिथं काय, पण ते जे सांगतील ते काम करायला लागणार काय? अजून पैसे पाहिजे का तुला? दकानाचीच ऐकल तू, पण तिथे जाण्याआधी तू जरा हे का जरा तर येईल तुला. पैशासाठी तर काही करेल. अभ्यासासाठी शाळेत मास्तरांचं ऐकायचो. आता पैशासाठी जी काय माहिती पण ऐकेल. शिक्षणाची कमतरता आणि तशीच परिस्थिती वारंवार निर्माण करणारी संकट. मुलांनो, आता ते ठीक आहे बाईकडे नाही जाईल, आता भरोसा सेलकडे जाईल. ते तुम्हाला तुमचं बालपण परत मिळू शकतं. आणि तुम्हा सगळ्यांना एक विनंती आहे, कृपया अशा मुलांची बोला, त्यांना समजून घ्या आणि आपल्या समाजात त्यांना जगण्याची पुन्हा एकदा संधी द्या. कारण हीच मुलं आपल्या देशाचं भविष्य आहे. आणि मुली, हे झालं मुलांचं. पण मुलींचं सांगायचं झालं तर यावं नाही खेळतं. कवितेतून सांगायचं झालं तर देणारी थेट जावे, घेणाऱ्याने थेट जावे. हिरो कोवळ तुम्ही करून घ्यावे तिचे आयुष्य खोलून. सह्याद्रीच्या कड्यावरून द्यावं तिचं बालपण लुटून.
जीवन साठून तरी देणारीने देत जावे आणि घेणाऱ्याने घेत जावे, म्हणून प्रत्येक देणारीवरती देण्याचे संस्कार करावे. स्त्रीने लाजावे, नजरेने फक्त पाय पाहावे, दुसऱ्यांची उंची ढकलण्यासाठी या बोजड गाड्याखालचे एक शोषित चाक व्हावे. नाही तू जागो, तू पहाड आहेस, अन्याय झाला कर प्रतिकार, डोळे उघड कर शक्ती स्वीकार, तुला सगळी गुलामी, डोळे स्त्री नारायणी नमामी. अरे भले भले फुलले दुश्मान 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 सर्वनाश करी गुण गाणते अरे पोळले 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 हात त्यांना विस्तवाचे घालणारे